आमचो सगळो वाड्यातलो लोक आमच्या धाड्या घेतात. पहिल्या दिसा आमचो धाड्याक थंय नाल दवरतात, गाळ्यांना बी घालतात आणि त्याच्या उपरांत नाल फोडतात आणि मग थंयसर आम्ही धाड्या उभी रोवतो. मग आमचो देव येता, तो मान बांधता. त्याच्या उपरांत दुसरे दीस आमचो धालो उत्सव असा फुगडी घालतो आम्ही, तशी धाड्या उभी रोवतो. परत तिसऱ्या दिसा आम्ही तशीच धाड्या उभी रोवतो. आणि त्याच्या उपरांत आमचे कार्यक्रम असतात, फुगडी असतात, कुवाळ्यांनी खेळतो, धाडीनी खेळतो, असं आमचं खेळ असतात. निमाणी आमची फुगडी झाली त्यामुळे आम्ही घरा येतो. मडकेचो खेळ आणि मडकेचो खेळ आमचं चौथ्या दिसा आमचं पाता बदलतो आम्ही. आणि ते दिसा आम्ही मडक्यांचा खेळ खेळतो आणि आरमोर करतो. त्याच्या उपरांत आरमोर झाल्या उपरांत मडक्याचो आमचो खेळ असता. आणि लग्नाचो बी आणि मग सातव्या दिसा आमचो रोमाट काढतात लग्ना लायतो. त्याच्या उपरांत मग आम्ही पावला मारतो. अशी आमचो जाणट्यांची परंपरा असा. आणि ती आम्ही आता अजून चालू दवरलेली असा. आणि मग निमाणी आम्ही पिंगळी करतो, सावाद मारतो. सावाद मारल्या उपरांत पिंगळी म्हणजे काय? पिंगळी म्हणजे फातोडच्या पारा आम्ही घेऊन ह्या करतो, तांबडी घेतो आणि सगळ्यांच्या वयतो आणि जातो. मजांची पार झाली, पिंगळ्याला झाली, पिंगळ्याचे दर्शन घे गे नारी अशी आम्ही म्हणून जातो आणि पिंगळी करतो. ही आमची आदली जाणण्याची परंपरा. आणि त्याच्या उपरांत आम्ही म्हणजे मान शिकतो, देव आमचं उभं राहता. पहिली आमची पावणी जाता. असं तुमचा 7 दिवस कार्यक्रम असतात. हा, असं आमचं कार्यक्रम. भुरगी आमची नाच करतात, नागपूरला करतात सगळी भुरगी. आमच्या धाल्या म्हणजे खूप लोक असतात. उत्सव आमचं म्हणजे मोठो एकच धाडो हे आमचं धाडोबाचो. तर सगळं लोक येतात, गावातले भायले लोक बघपाक येतात. भुरग्यांचे नाच बी असतात आणि त्याच्या उपरांत मध्ये आम्ही मान शिकतो. निमाणी मान शिकतो आणि मग धालो आम्ही सोपवतो. ब्युरो रिपोर्ट, प्राईम.